मृत्यू पावलेल्या शंभूराजे राजमाने याच्या मृत्यूस कारणीभूत ठरलेल्या शेततळ्याच्या मालकावर व संबंधित शिक्षिकेवर गुन्हा दाखल। मार्डी तालुका मान इथं तबला पेटी वाजवण्याच्या क्लाससाठी जाणाऱ्या शाळकरी मुलाचा मृत्यू ज्या शेततळ्यात झाला होता त्या शेततळ्याच्या मालकावर आज दहिवडी पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद झाला, अशी माहिती सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय दराडे यांनी दिली आहे। मार्डी येथील शंभूराजे शशिकांत राजमाने वय वर्ष 9 असं संबंधित मुलाचं नाव आहे। दिनांक 15 एप्रिल 2025 रोजी शशिकांत राजमाने यांचा मुलगा शंभूराज दुपारी 3 वाजेच्या सुमारास सायकल घेऊन सुनीता चांदकिरण नलावडे यांच्याकडे तबला आणि पेटी वादनाच्या क्लासला गेला होता। रात्री उशिरापर्यंत घरी आला नाही म्हणून पालकांनी नलावडे व त्याच्या मुलांना विचारले असता तो आज क्लासला आला नाही असं सांगण्यात आले। त्यावेळी शंभूराजच्या पालकांनी शोधाशोध केल्यानंतर तो नलावडे यांच्या घरामागे असणाऱ्या शेततळ्यात पडून मृत्यू झाल्याचं आढळून आलं। त्याचबरोबर त्याची सायकल आणि चप्पल देखील शेजारी पडल्याचं दिसलं। शंभूराजेचा मृतदेह आढळल्यानंतर पोलिसांनी सुरुवातीला आकस्मिक मयत म्हणून नोंद केली होती। मात्र ज्या ठिकाणी तो क्लासला जात होता त्या ठिकाणी क्लास घेणाऱ्या शिक्षिका आणि त्याच्या इतर नातेवाईक यांचे जबाब पोलिसांनी घेतले होते। मात्र यामध्ये काही त्रुटी आढळून आल्या होत्या। शंभूराज याचा मृत्यू होऊन 21 दिवस झाले, त्याचा मृत्यू संशयास्पद असल्याची गावामध्ये चर्चा होती। त्यानुसार मृत्यू पावलेल्या शेततळ्याची पोलिसांनी पाहणी केली। त्याचबरोबर शंभूराज याच्याबरोबर क्लासला असणाऱ्या इतर विद्यार्थ्यांचीही पोलिसांनी कसून चौकशी केली आणि शेततळ्याच्या बाबतीत संबंधित कुटुंबांना हायगाय केली। यामुळे शंभूराज याचा बुडून मृत्यू झाला। शेततळ्यावर तो खेळण्यास गेला असता पाय घसरून तो शेततळ्यातील पाण्यात पडून बुडून मयत झालाय। त्याचा मृत्यू शेततळ्याचे मालक मनीषा दिलीप नलावडे व तबला क्लास घेणाऱ्या मॅडम सुनीता चांदकिरण नलावडे, माहेरकडील नाव सुनीता महादेव मोरे या कारणीभूत असल्याबाबत त्यांच्या विरुद्ध शशिकांत राजमाने यांनी दहिवडी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे। सदर घटनेचा तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय दराडे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक मोहन हंगे करत आहे। आपला आवाज न्यूज साठी महेश शिंदे पाटील यांच्यासह संदीप जठार, गोंदवले।